फ्रेंड्स, समीक्षा आणि सक्षम यांच्या आंघोळ्या झालेल्या आहेत आणि ते खेळायला गेलेले आहेत. तर मी आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा मी व्हिडिओ दाखवणार आहे की मी रेशन मंथली काय भरलेलं आहे आणि ते तुम्हाला मी दाखवते. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा केलं नसेल तर. आणि तुम्हाला कोणत्या व्हिडिओ बघण्यास इंटरेस्ट आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चला आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मी एका साध्या किराणा मालाच्या दुकानातून खडकीमधून रेशन भरते आणि डीमार्टचा माझा अनुभव मी 2-3 वेळा गेले, पण असं होतं की बाबा लागायच्या तर वस्तू घेतोच, पण त्यासोबत जास्तीच्या वस्तू आपण घेऊन जातो आणि बजेट कमी असतं आणि मग बजेट ते ओव्हरफ्लो होतं. तर तुम्हाला माहीतच आहे की आपलं बजेट कमी असतं. तर मग त्यामुळे मी डीमार्टमधून किंवा कुठल्याही मॉलमधून मी खरेदी नाही करत. हे कसं होतं की आपण लिस्ट बनवायची, त्या दुकानामध्ये द्यायची आणि मग जेवढं पाहिजे तेवढंच आपण सामान घेऊन येतो, म्हणजे एक्स्ट्रा बजेट होत नाही. त्यामुळं मी हे साध्या दुकानामध्ये माझा हा अनुभव आहे. तर बाकी ज्याचं त्याचं अनुभव असतो आणि त्या पद्धतीने आपले जे रोजचे व्यवहार होत असतात. तर माझा असा अनुभव आहे. त्यामुळं मी एका जनरल स्टोअरमध्येच खडकीमधून रेशन भरते. तर याच्यामध्ये भरलेलं आहे ज्वारी. तर चपाती जास्त खातात त्यामुळं ज्वारी आम्हाला कमी लागते आणि गहू होते आधीचे, त्यामुळं मी गहू रेशनमध्ये भरलेले नाहीत. तर 5 किलो ज्वारी, त्यानंतर हे 1 किलो तूर डाळ. आंघोळ झाली बघा आता. एक आहे ही मूग डाळ, त्यानंतर आहे आपलं निरमा पावडर, इथं आहे सुक्कं खोबरं, त्यानंतर आहे साखर, त्यानंतर इकडे आहे मॅगी. तर 1 पॅकेट आम्ही सकाळी करून खाल्लं आणल्यानंच. तर हे मॅगीचे पॅकेट. त्यानंतर आहे इकडे मीठ, तर आहे जिरे, इथं आहे मोहरी, त्यानंतर समीक्षासाठी बदाम, मनुके, काजू होते म्हणून काजू मागवले नाहीत. त्यानंतर हे आहे बटन समीक्षासाठी, सक्षमसाठी. त्यानंतर हे आहे कोलगेट, महिनाभरासाठी आम्हाला हे पुरतं. त्यानंतर हे रिनचे साबण, त्यानंतर हे निरमा साबण, त्यानंतर इकडं गोडं तेल 3 पॅकेट, हे आपली साधा तिखट लाल मसाला, ही आहे मसूर डाळ, हे आहेत शेंगदाणे. मला सकाळी पाहिजे होते त्यामुळे मी डब्यात भरून ठेवले. हे आहे पीनट बटर सक्षमसाठी, हे समीक्षासाठी मेयोनीज सॉस, हे आहे सोया सॉस. आपल्याला काही चायनीज मटेरियल काय बनवायचे असतील घरात तर सोया सॉस, रेड चिली सॉस आणि हे टोमॅटो सॉस मुलांना खायला लागतात त्यामुळे. हे आहे तूप, आम्ही छोटं मागवतो, छोटा तुपाचा डबा. त्यानंतर काय झालं इकडं, हे आहे आपली मूग, हे आहे उडीद डाळ आणि हे आहे अख्खी मसूर. अशा पद्धतीने आम्ही रेशन, गोदरेज नंबर 1 सोप, हा 5चा बंडल,
असं आहे माझं मंथली रेशन भरण्याचं रेशन. आणि कसं असतं की आपण आपल्या पद्धतीने, आपल्याला जसे व्यवहाराचे अनुभव येतात त्या पद्धतीनं आपण व्यवहार करत असतो. तर मला काही मॉलला नावं नाही ठेवायची, पण मॉलचं ते असं होतं. आता तुम्हाला तर माहितीच आहे की आमच्या चाकणचे फ्लॅट आम्ही घेतलेला आहे, त्याचा EMI असतो, त्यामुळं थोड्या पैशात महिनाभर आम्हाला सांभाळावं लागतं. तर थोड्या पैशात रेशन भरायचं, तर मग ते मॉलमध्ये गेलं की काय होतं, जिथं 2,000चं रेशन भरायचं तिथं 4,000चं होऊन जातं. तर हा अनुभव आला मला. आणि मग ते असं काही होऊ नये, आपल्याला जे बजेट आहे त्याच बजेटमध्ये रेशन बसावं, ह्या उद्देशाने मी एका किराणा स्टोअरमध्ये रेशन भरते. हा माझा अनुभव आहे आणि अशा पद्धतीनं मी रेशन भरत असते. तुम्हाला मी मागे एक लिंक पण पाठवली होती की रेशनची लिस्ट कशी बनवायची, तर ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ती लिंकसुद्धा देईल की रेशनची लिस्ट कशी काढायची. त्या पद्धतीनं मी रेशन लिस्ट काढत असते. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आणि माझा अनुभव कसा वाटला रेशन भरण्याचा, तर ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करून घ्या. आणि चला, अशा नवीन व्हिडिओसोबत आपण परत एकदा भेटूया. बाय.